गुड मॉर्निंग, वेलकम बॅक टू माय करेज गार्डनिंग। तर आज आपण आध्यात्मिक आणि आयुर्वेदिक गुणांनी परिपूर्ण असणाऱ्या या तुळशीबद्दल बोलूयात। अनेक वर्षापासून ह्या पॉटमध्ये माझ्याकडे तुळशी आहे। ह्याच्यामध्ये इथं लावलेली ही रोज पूजेची जी उदबत्तीच्या काड्या आहेत त्या आधी मी स्वच्छ करून घेते। ॲक्च्युली माझ्या तुळशीबद्दल सांगायचं झालं तर मी ह्याची विशेष कधीच काही काळजी घेत नाही। आधी माझ्याकडे खूप मोठी तुळस ह्या पॉटमध्ये वाढलेली होती। त्याचं खूप मोठं असं खोड तयार झालेलं आहे आणि तिथंच पुन्हा छोटी तुळस पण आलेली आहे। इथे मी बांधून ठेवलेली आहे त्याला, कारण ती अशी खूपच मोठी, प्रचंडच मोठी वाढलेली इथे तुम्ही बघू शकता। पण ती आता मोठी वाढलेली जी आहे ती बऱ्यापैकी वाळून गेलेली आहे, ती मी आत्ताच काढणार नाही आहे। आणि त्याच्या बाजूला आलेली ही छोटी तुळस आहे आणि ह्याच्याबद्दल आज आपण डिटेलमध्ये बोलूया। तर आपल्याकडे असं एखादंच घर असेल की ज्यांच्याकडे त्यांच्या दारात तुळस नाही आहे किंवा ज्यांच्याकडे तुळस टिकू शकत नाही, असं बहुतेक प्रत्येकाच्या दारात ही तुळस असतेच आणि प्रत्येकाला तुळस आवडते। प्रत्येकजण आपण ह्या तुळशीची पूजा करतो। तर ह्याचे बरेच आयुर्वेदिकसुद्धा उपयोग आहेत, आध्यात्मिकसुद्धा आहेच। तर ह्या ज्या मंजिरी आहेत, ह्या मंजिरीपासून नवीन रोपं तयार होत असतात। ह्या मंजिरी आपोआप जर मातीत पडल्या तर त्या आपोआप रुजतात आणि त्याच्यापासून नवीन रोपं तयार होत असतात। ह्या तुळशीची कटिंगनी सुद्धा प्रोपगेशन होऊ शकतं। एखादी जाड फांदी जर तुम्ही घेतली आणि ती आपण जशी इतर कटिंग्स लावतो तसं जर रुजवलं तर ह्याची फांदी जगते आणि छानपैकी तुळशीचं रोप येऊ शकतं। तर अशा प्रकारे दोन प्रकारे ह्याचं प्रोपगेशन होऊ शकतं। आपण आता ही जर तुळस छोट्या पॉटमध्ये छानपैकी डेरेदार वगैरे करायची असेल तर ह्या तुळशीचं सतत आपण पिंचिंग केलं पाहिजे, म्हणजे ह्याच्या ज्या मंजिरी आहेत त्या खुडल्या पाहिजेत। ह्या मंजिरी जितक्या आपण खुडू ना तेवढी त्याची वाढ छान होते, तुळस हिरवीगार होते आणि डेरेदार होते। मंजिरी न खुडता जर आपण तशीच ठेवली तर तुळशीची वाढसुद्धा खुंटते आणि ती अशी डेरेदार न होता फक्त एक असं सिंगल खोड त्याचं वाढायला लागतं। आता ह्याची मी इथं थोडीशी मातीची खुरपणी करते। ॲक्च्युली मी आधी सांगितल्याप्रमाणे मी तुळशीची विशेष काहीच काळजी घेत नाही, म्हणजे कधी त्याची खुरपणी वगैरे किंवा खतंसुद्धा त्याला कधी दिलेली नाही आहेत। फक्त मंजिरी खुडत राहणे आणि रोज सकाळी पूजेच्या वेळेस त्याला एक तांब्याभर पाणी देणं एवढंच मी करत असते। त्याच्यावरच माझी तुळस खूप छान राहते। पण तरीसुद्धा जर समजा तुमच्याकडे तुळस वाढत नसेल किंवा ती चांगली बुशी होत नसेल, डेरेदार होत नसेल, तर अशा प्रकारे त्याची खुरपणी करून त्याच्या मुळ्या मोकळ्या करून घ्यायला पाहिजेत। शेवटी हे जरी किती आध्यात्मिक असलं तरीसुद्धा एक रोपच आहे। तर ह्याच्या मुळ्या अशा मोकळ्या करून थोडीशी माती मोकळी करून आपण त्याच्यामध्ये काही खतं पण देऊ शकतो। खतांमध्ये आपण मी कधीही कुठलं म्हणजे असं कांद्याचं पाणी वगैरे असे प्रकार ह्याला कधीच दिलेले नाही आहेत। आत्तापर्यंत कुठलंच खत मी दिलेलं नाही आहे, पण किंवा आपण देऊसुद्धा नाही, कारण आपण हे पूजेसाठी वापरतो, इस्पेशली हे विष्णूच्या पूजेसाठी। त्याचं या तुळशीमुळे ॲक्च्युली आपल्या बागेमध्ये डास पण येत नाहीत बरं का। डासांना दूर ठेवण्याचं काम करतो। तुम्ही व्यवस्थित नोटीस करा, तुमच्याकडे जर तुळस असेल तर डास नाही येणार। तर शक्यतो कांद्याचं पाणी किंवा मग आपण कुजवून तयार केलेलं जे किचनमधलं वेस्ट वगैरे हे शक्यतो देऊ नका, म्हणजे शेवटी आपल्या भावना असतात। तुळशीच्या मुळांमुळे वर्षानुवर्ष जेव्हा तुळशीची मुळं या मातीत असल्यामुळे ही मातीसुद्धा औषधी असते बरं का। म्हणजे जर समजा एखादं कुठला तरी किडा वगैरे चावला आणि तिथे जर आग होत असेल तर तुळशीची माती लावल्याने ते थंडावा तिथे मिळतो। तर इतकी ती आयुर्वेदिक आणि औषधीय गुण असलेली आहे। ह्याच्यासाठी आपण जास्तीत जास्त MgSO4 हे वापरू शकतो। MgSO4 म्हणजे एप्सम सॉल्ट आपण ह्याला देऊ शकतो। एप्सम सॉल्टनी तुळशीची वाढ चांगली होते। ह्याच्यामधले सूक्ष्म अन्नद्रव्य जे असतात ते ह्याला हवे ते मिळतात। तुम्ही ह्याला शेणखत वापरू शकता। शेणखत हे शुद्ध असतं तर ते तुम्ही वापरू शकता, पण त्याच्या व्यतिरिक्त दुसरी खतं म्हणून अशी कुठली वापरू नकात, माझा असा सल्ला आहे। कधीही कांद्याचं पाणी वगैरे अजिबात तुळशीला
शक्यतो वापरू नका। तुळशीच्या मंजिरी अशा प्रकारे खुडायच्या असतात। ह्या आत्ता माझ्याकडे खूप वाढलेल्या आहेत, बऱ्याच दिवसात मी खुडल्या नाही आहेत। आता ॲक्च्युअली आज जरी एकादशी असली तरी मी हा व्हिडिओ कालच तयार केलेला आहे आणि काल खुडलेल्या आहेत। एकादशीच्या दिवशीसुद्धा शक्यतो मी खुडत नाही। द्वादशीला सुद्धा तुळस तोडू नये असं म्हणतात, सूर्यास्तानंतर सुद्धा तुळस तोडू नये असं म्हणतात। तर ह्या सगळ्या गोष्टी शेवटी आपल्यावर आहेत, तुम्ही जितकं मानता त्याच्यावर आहे। आणि ह्या आपण अशा जर खुडत राहिलो, खुडल्या तर छानपैकी त्याची वाढ होत। ह्याला भरपूर सूर्यप्रकाश लागत असतो आणि ह्याला दिवसातून एकदा पाणी दिलंच पाहिजे। भरपूर सूर्यप्रकाश म्हणजे सकाळचं साधारण 8 वाजल्यापासून ते 12-1 वाजेपर्यंत ऊन जर मिळालं तर तुळशीची वाढ चांगली होते। अशा प्रकारे या तुळशीच्या मंजिरी ह्याच्यापासून तुम्ही नवीन रोपं तयार करू शकता आणि अशा प्रकारे तुम्ही पिंचिंग करत राहिलात तर तुमची तुळस ही छान डेरेदार होते। एप्सम सॉल्टचा स्प्रे तुम्ही त्याच्या पानावर सुद्धा करू शकता। ह्याच्यावर फार काही विशेष किडींचा प्रादुर्भाव होत नाही, पण ह्याच्यावर कुठलाही रासायनिक फवारा करण्याची गरज नाही आहे। अगदीच जर तुम्हाला करायचा असेल तर एप्सम सॉल्टचाच तुम्ही करू शकता। व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका। सबस्क्राईब जर केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा। थँक्स फॉर वॉचिंग माय व्हिडिओ। पुन्हा भेटूयात नवीन